योगा भात। नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। आणि मित्रांनो, आज असं आमच्या चुलत भावाची हळद म्हणजे वैभवची हळद, आणि आम्ही आता जातो हळदीक। अजून वेळ हळदीक, पण आधी जातो मंदिरात वगैरे। मंदिरात टिकली लावची असतात, ती टिकली लावू देतो। तर चला आज वैभवची हळद एन्जॉय करूया। चला मी आता चाललो हे का खय मंदिरात आमंत्रण देऊ। आधी देवाक आमंत्रण द्यायचा आणि नंतर हे विशाल खया बघा, विशालने आमंत्रणाचा ताट घेतला ना, आणि आम्ही आता जातो देवळात। तर चला देवळात जाऊन आमंत्रण देऊन येतो आम्ही। आधी वैभवची हळद बघा, भात हे करता, कांदो भाजता स्पेशल। चला आम्ही देवळात जाऊन येतो आमंत्रण देऊन। वाजवा चला देवळात जाऊचा। पहिलं आमंत्रण नागेश्वर मंदिरात। पहिलं नागेश्वर मंदिरात झाला होय, नारळ घे। हां आहे तो। चला आता आम्ही चाललो पावनाई मंदिरात ना। ओके, पावनाई मंदिर। कालिका देवी मंदिरात। हे देवा गणपती ना। लेट इल्यामुळे सगळा काम खोळंबला आहे बघा। हे कधीच टायमार येणार नाही हे बघा, त्यामुळे ह्या कामाक उशीर झालो। काय करतलं आता, ओळखतले कोण तो यतीन गावकर, सगळ्यांका माहिता यतीन गावकरच असता। सुनल्या तुझ्या पोटार पाय आणतलो एका हडीयात उभं केलं तर पोटार पाय आणतलो हे बघ। कापून टाक सगळं वैभव कापी जातो मेले मिशी मिशी झालो, व्हिडिओच झालो। सेटअप लावल्यानी बेंजोले वाजवा, बेंजोले खय चला। हां कीबोर्ड वाले आता नवीनच कीबोर्ड, म्हणजे हे जुने अनुभवी माणूस कीबोर्ड वाले। आम्ही पूर्वी हात धंदा होता, आमचा धंदा होता, आणि आता बाकीच्यांचा व्यवसाय झाला ना। व्यवसाय झालेला आहे। आणि किती वाजता आले आहेत बघा, आता जोडताय ते काय काम हे बघ। हे बेंजोले हे तर खास भावाच्या ह्याला आलाय तो, हळदीसाठी आलेला आहे। आपला भाऊ हा या भावाच्या हळदीसाठी आलेला आहे। हा भाऊ आणि हा भावाचा हळद। भाऊ आज जोरदार नाचणार, पोट घेऊन जोरदार, पोट दुखेत, पोट दुखेपर्यंत नाचणार। होय ना, आज ड्रायव्हिंग बंद करायची हा, नाचता नाचता। तिकडे जायचंय कणकवली देवगड चला। अंगण्याच्या घरी जायचंय गाडी आणायला कसले। हा नाही पण आता ते जरा ड्रायव्हिंग करा। काहीतरी खूपच चुकलं। टेणे वाजव मेले टेणे ने ने त्यांची मुलाखत बघा काय ते। तर आता मी आलो आहे वैभव साळकरच्या हळदीला। तर आता याचं नाव काय आहे, तरी तुम्हाला आता वैभव साळकरची हळद आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय मला दोन शब्द सांगा। काय बोलत नाही, जेवण पाहिजे त्यांना। मटन आहे का मच्छी विचार असं बाई घेऊन ये, त्यांना विचारता काय मटन मच्छी।
सगळी तयारी झाली आणि आता पुण्यवाचन चालू आहे. नक्की धडो कोण आहे हो काय तू सोला त्याच्याकडे घेऊन गेलो. टोपीवर घे टोपीवर. हिरे दिसा को या चकचका को हे पर दुकानावर जाऊन येलं काय. आता नवरो आमचं तयार. बरोबर ओके. लावूया काय कॅस सुनल्या ना माझा अधिक कापल्यान ते घे. तिकडे जायचं. वाकडे असते पाठ ठिकाणी. काय म्हातारे नाही रे बघलं हे शुभम काय सांगते नाही ऐकलं काकानी. तू धेडीवर लक्ष ठेव. एकच पक्ष काय आपला एकच पक्ष धेडीवर लक्ष. आपला एकच जिंदाबाद. धेडीवरती लक्ष. वैभवाला असता बघतोय तुमचा. काय दाखवतो आता कडे आलं. ए मया कुर्ल्याक पकडूची वेगळी टी शर्ट आहेत की काय. टी शर्ट घातल्यावर कुर्ले बाहेर येतं. तो माहित आहे ना जोक माहित आहे ना कुर्ल्यान किशात आळ दिल्यानंतर माहित आहे ना काय होत. बाबू वाजव नको. जय देव महाजा मंगल मूर्ती सिद्धी विनायक महागणपती गजानन देवदास देवता सकल सुखकर्त्या विघ्नहर्त्या जगत नायका जगत कर्त्या जगत पदका आद्य शक्ती जगत जनन हे देवी जगत कुलदेवता जगत प्रभो जगत गुरु श्री दत्तात्रय देवता ग्राम कुलदेवता महाजा प्रमाण या स्थानातील स्थल पुरुष विश्वडी महापुरुष आकारी ब्राह्मण देवता स्थल पुरुषादी देवता महाराजा गावचा ग्रामदैवत नागेश्वर प्रमुख पंचायतना आद्यम देव त्याचा प्रमाण मावळे वैशिक देवता गावचं ग्रामदैवत त्याचा प्रमाणे भरापाचा देवता महाराजा गणपती देवता गणपती होमहे कविं कवीनामुपश्रवणस्त्वं ज्येष्ठराजं ब्रह्मां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोक्सितसादनं अचमङ्गलैत तिन्दापामणिमैत अचम्य हरि ओम. दीपं दशामीं चन्द्रादित्यं धरणी विद्युक्तमेव सर्व ज्योतिषी आर्थिक्यं प्रतिग्रहं कुर्यतः. शांतिगं कुर्यतः. दोघांनी उठायचं. प्रदक्षिणां यानि कानि यांच्या बापानि जन्मांतरेण कृतानि च तानि तानि विनशन्ति प्रदक्षिणं पदे पदे शङ्खाश्रमं प्रदक्षिणां दक्षतां समर्पयामि गणपतये पुण्यवचनादि देवता पर्यन्तां दोघांनी अक्षता घालायच्या. पाटावर बसायचं खांद्यावर घ्यायचं.
दृश्यमानं विनोदापराध शमदाग्निवाहनं जानमि विसर्जनं जनशमदां जगदेश्वरमन्त्रेण विजाहिनं विजाहिनं भक्तिनामशरेश्वरं यत्पुरुषतमयं देवं परिपूर्णशङ्कतममङ्गलं दुःखं दारिद्र्यमेव च अगदासुखसं यजमानं सपत्न्यायः वर्ष्य ललाटस धरित्वा दोन्ही हातांनी डोकीला लाव डोकी लाव आणि नाव दे पवन एकांग बोलता जनमंडळाला कशावर महाराज वर्ष्य पुण्याहं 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 पुण्याम स्वस्ति पुण्याम स्वस्ति पुण्याहं स्वस्ति नको हा काय गौरी ईश्वरादी देवायत देवता बळिंबा पाणी घालायचं पुरुषादी देवता पुरस्वामी देवता
देवकुंडी व्यवस्थापन धान्य राशी वृंदाः सौभाग्यदयात् सर्व मंगले शिवे सर्वार्थ सदगे शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते कुलक देवता कुल स्वामी देवता कुल पुरुषाधिक देवता पापर्यंतः या कामाची दखल घेऊ गो या हवा घालता तुका लक्षात ठेव हा तळीवाली बोला तळीवाली मम्मी होय मनाक माईक बोलव ये खाली होय म्हणजे माईक बोलव तीनदा लावायचे लोक उसळ काढायचं त्याचे तांदूळ जरा जरा पाच जणांच्या पत्रात घाला आता 5 जणांनी पहिली मोठ्या मेढीला हळद लावायची नंतर नावड्याला शास्त्र करून घ्यायचं हळद विशाल
ऐकला तयार. तुमच्यासाठी काय नारळ आणू काय काय रे नारळ आणू काय हा चल आतमध्ये. ह्याला सुरुवात कर. पत्रावळी नावाने एक तुका एक्स्ट्रा दिलेली आहे. मन मेले काय रे मन मन
हे घे काकी चुलो पण भारी म्हणता विशालच्या लग्नात कसले म्हटलेले ये हा ती आणि माझी डबल भारी लागतं बघ. ए खाली आहे सुरुवात कर तू सुरुवात. अरे ये तरी मेले खाली आहे हे मी मत नाही तर मी पाहत आला. घे म्हण काय करतो लो तो बघ आणि 2 वडे अधिक खाल्यानं डबल जोक बसलेत ए डबल बसला जोक ना संख्या काय मेले दुबईचा खायचा सांग झाला जेवलास भरपूर जेव हा हिनं आपला खुसाने टाकल्यान डायरेक्ट जेवला
आपल्या वैभवची हळद आज झाली आणि उद्या धामधूम वैभवचा लग्न. ओके, उद्या बुलबुल लावून दाखवतो वैभव. तो माझं जुनो हा सगळ्यात जुनो. हे उद्या 2 तरी गाणी याच्यावर ट्राय करायची आहे. खूप जुनी आठवण आहे. माईक नाही चालणार त्याचं. चालतं. नाही खूप जुनी आठवण आहे. घेतलं बेंजवाल्यानू मस्त वाजवलात. चांगलं वाजवल्याबद्दल तुमचं खूप खूप चांगलं वाजवल्याबद्दल तुम्हाला. हा बोला. तुम्ही आता जावा, आता तुमचं काम चालू होईल. अरे आता तुम्ही जावा, 11 वाजले आणि तुमचं काम चालू झाला. चला तर मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी. व्हिडिओ कसं वाटलो आम्ही चाललो घरी आता. व्हिडिओ कसं वाटलं हळदीचं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.